Jai Ruiz. Ram, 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 Ram. Oh. Sarva sadhakana kakanta. Ram, Ram. आणि परम पूज्य सद्गुरूंच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज पौर्णिमा आणि हनुमान जयंती, ओम रामायण या बाबतीत, रामायणामध्ये या बाबतीत असं म्हटलं जातं कि राम काज बिनु कहा विश्राम. हनुमंताचं या पृथ्वीतळावर येणं काय होत किंवा का होत, तर रामरायांची आणि सीतेची भेट घालून देणं. अर्थात दशग्रंथी ब्राह्मण ज्याला रावण आपण म्हणतो त्यानं सीतेचं हरण केलं असं कथारूपण आपण पाहतोय, ऐकतोय, वाचतोय. पण खऱ्या अर्थानं ज्ञानी पुरुषांना असं सांगायचं आहे, पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय यांना चालवणारं मन जे आहे त्यानं सीतारूपी ब्रह्मविद्येचं हरण केलेलं आहे आणि तिला सोडवण्यासाठी मनोजव मारतुल्य वेगम मनाच्या वेगानं धाव घेणारा हनुमंतराय त्यांना ही कामगिरी सोपवली आणि माझ्या सीतेचा शोध लावून द्या असं सांगितलं. असं प्रबोध सुधाकर नावाच्या प्रकरणातला हा शेवटचा श्लोक आहे वैराग्यावरचा. तर भावार्थ रामायण, अध्यात्म रामायण, तुलसी रामायण, अनेक प्रकारचे रामायण आहेत. सर्व रामायणाचा सार एवढाच आहे कि उत्पन्नापि विरागे विना प्रबोधम सुखम न स्यात्. काही कारणानं मृत्यू लोकांमध्ये आपल्याला वैराग्य येतच, काहीतरी निमित्तानं वैराग्य येत. मग कुठलाही प्रसंग असेल, जसं भरताला वैराग्य आलं आईमुळं, प्रल्हादाला वैराग्य आलं वडिलांच्यामुळं, विभीषणाला वैराग्य आलं भावामुळं, नाही का? तर भरताला वैराग्य आलं पुनर्जन्मामुळं. भागवतातला भरत कुणाला कुणामुळं, तुलसीदासांना पत्नीमुळं वैराग्य आलं. तर कोणी संन्यास असेल त्याला समाजामुळं वैराग्य येत. शंकराचार्य म्हणतात तो भाग्यवंत आहे पुरुष ज्याच्या पोटी वैराग्याचा जन्म होतो. पण आई जसं आपल्या बाळाचं संगोपन करते त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ वैराग्याचं संगोपन करावं लागतं. उत्पन्नापि विरागे विना प्रबोधम सुखम न स्यात् सब भवेत् गुरु उपदेशात् तस्मात् गुरुमाश्रय प्रथमम किंवा बाण. ठीक आहे, चार वेद सहाशाचं 18 पुराणांचं सार एवढंच आहे की तुम्ही तुमच्या स्थानावर यावं, तुम्ही तुमच्या घरी पोचावं, तुम्ही तुमच्या मुक्कामावर यावं. शंकराचार्य म्हणतात शिष्यानो वैराग्य कुणाला कशामुळे सुद्धा होऊ शकतं.
पण वैराग्य होणं हे भाग्य नव्हे. वैराग्य जरी झालं तरी त्याचा लाभ पूर्णत्वापर्यंतच गेला नसेल तर ते वैराग्य फोल आहे, काही कामाचं नाही आहे. म्हणजे पोहण्याचा आनंद घेणं ते वेगळं आणि स्वतः पोहणं वेगळं. तर वैराग्य जरी झालं तरी जर बोध झाला नसेल आणि बोध होऊन त्या बोधाच्या आनंदाची प्राप्ती त्याच्यात तुम्हाला विचरण करता येत नसेल तर मग काय प्राप्त केलं? पण वैराग्याचा लाभ आहे की बोधाची प्राप्ती होणे, बोधाच्या प्राप्तीनंतर तुम्ही त्या आनंदामध्ये आनंदाच्या डोहात आनंदाच्या तरंगात बाहेर दिसणं तुमचं आनंदाचं अंग तुम्हाला आणि जगाला अनुभवता आलं पाहिजे. अन्यथा शंकराचार्य म्हणजे आरशा पुढे प्रत्येक जण स्वतःला सुंदरच मानतो, नाही का? कारण आरशा पुढे आपल्या व्यतिरिक्त कुणीच नसत. त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषांच्या संघात बसल्यानंतर ज्ञानी पुरुषांना स्वतःलाही वाटलं पाहिजे विनयबद्ध की खरोखर मी भाग्यवंत आहे, जे तुम्हाला प्राप्त झालं ते मला प्राप्त झालं आणि जे माझ्याकडे आहे ते तुमच्याकडे आहे, अशी एक अद्वैत स्थिती झाली पाहिजे. आणि ती अद्वैत स्थिती सांभाळून सुद्धा गुरुप्रेम अखंड राहिलं पाहिजे, सद्गुरु प्रेम अखंड राहिलं पाहिजे, संत प्रेम अखंड राहिलं पाहिजे, साधू संघ अखंड राहिला पाहिजे, परोपकाराची भावना अखंड राहिली पाहिजे. आणि हे जर नसेल तर वैराग्य फूल आहे. गुरुजी म्हणतात दोन मित्र दारू पिऊन गेले आणि त्यातली थोडीशी दारू टेबलावर सांडलेली होती. काय त्यातली थोडीशी दारू टेबलावर सांडलेली होती म्हणजे उंदीर आला आणि ती दारू त्यानं थोडीशी चाकली आणि राहिलेली मिशाला लावली आणि मागच्या दोन पायावर उभा राहून पुढच्या दोन हाताने दंड ठोकू लागला. तर बाकीचे त्याचे जे मित्रवर्ग होते उंदीर ते वर बसले होते. आणि त्या मित्राने विचारलं हे दंड कोणासाठी ठोकतोय? तो काय म्हणाला माहितीये का? तुम्ही पळपुट्यानं म्हटले भिवून बसा, मी भीत नाही. कोणाला भीत नाही? तर म्हटले मी त्या बोक्याला भीत नाही, बोलवा बोक्याला. तर गुरुजी म्हणतात सांडलेले टेबलावरचे दोन थेंब तोंडात गेले तर उंदीर म्हटले कोणाला चॅलेंज करतोय बघा. मोले मदिरा पिये जिसे निछंदे नाचे गाय, जो ब्रह्मानंद से विजय उगला कैसे राही. पण जो ब्राह्मी स्थिती पिला असेल त्याची नशा काय असेल आणि ब्राह्मी स्थिती पिऊन पचवला असेल तो किती सहज असेल, तो तुम्हाला करणार भी नाही, तुमच्यात बसेल, तुमच्यातच उठेल, तुमच्यापेक्षा भोळे पण अंतकरणामध्ये धारण करून तुम्हाला दाखवेल, तुमची निंदा सहन करेल, तुमची स्तुती सहन करेल आणि दोन्हीला मिथ्या समजून आपल्या ब्राह्मी स्थितीमध्ये पुन्हा विराजमान होईल का? तर तुम्ही जीव युनिटले जीव आहात. चुकून तुम्हाला कुठेतरी गुरुच्या कृपेनं ही थोडीशी प्यायला मिळाली तर त्या उंदरागत अवस्था होती यांची.
की मला भी ज्ञान झालं, मी भी साधक आहे, मलाही कळतं, मलाही होतं. राम शंकराचार्य म्हणते, बाबानो भाग्यवंत हा तुम्हाला वैराग्य झाला असेल तर, आणि त्या वैराग्याला कारण काही असेल पण तुमच्या अभ्यासाने ते वैराग्य जर टिकलं असेल आणि अभ्यासाच्याच गोडीने तुम्हाला बोध प्राप्त झाला असेल आणि तो बोध प्राप्त होऊन तुम्ही आनंदाच्या डोहात बुडत असाल तर खरोखर गुरुचा उद्देश तुमच्या कामी आला. का बर? कारण असा बोध गुरुच्या उपदेशाशिवाय होत नाही. सत्य मत सांगते राम. वशिष्ठ मुनी प्रभू रामचंद्राला सांगते, राम गुरुशिवाय हे ज्ञान होऊ शकत नाही. आणि केवळ गुरुमुळे हे ज्ञान होत नाही. ठीक आहे. अर्थात वाघिणीचं दूध, जसं इतर कुठल्या पात्रामध्ये टिकत नाही, त्याला भोक पडते, शिरा पडते आणि त्यातून ते दूध सांडत, तसा अधिकारी पुरुष असेल त्याच्यापाशीच हे ब्रह्मविद्येच दूध पचत, टिकत आणि तो जगाला सुद्धा वाटतो. राम यातो आज पौर्णिमा आहे. जसा चंद्र आपल्या पूर्णत्वाला गेला आणि जसा हनुमंत रामरायांची सेवा करून अष्टसिद्धी नवनिधीचा दाता असून सुद्धा त्याचा विसर पाडून आपल्या इष्टानुभूतीमध्ये एकरूप झाला, तसं की नाही? आपली इथे कर्तव्यता हीच आहे. खऱ्या अर्थानं वैराग्य होणं काही मोठी गोष्ट नाही, छोट्या छोट्या कारणानं कोणालाही होतं वैराग्य. पण शंकराचार्य म्हणजे त्याचा बोध होणं आणि बोधाचा आनंद होणं हे फार महत्वाचं आहे. मग यासाठी काय करावं? तर म्हटले अखंड गुरुचरण राहावं बोध होण्यासाठी आणि बोध झाल्यानंतर. कारण मी रामायणामध्ये बोध ऐकला परवा की ब्रह्मास्त्रचं पातक त्याला प्रायश्चित आहे, किंवा भ्रूणहत्येचं पातक त्याला सोडवर आहे, गोहत्येचं पातक झालं असेल त्याला सोडवण आहे, पण एखादा साधू बरोबर कृतज्ञ झाला असेल, कृतज्ञ कृतज्ञ म्हणजे त्यांच्याच कृपेनं त्याला भौतिक लाभ झाला असेल किंवा त्यांच्याच कृपेनं त्याला आध्यात्मिक लाभ झाला असेल आणि त्यांचीच कोणा निंदा करत असेल तर त्याला प्रायश्चित्त नाही कुठल्याच शास्त्रात. आणि असे भरपूर मिळतात. प्रत्येक साधू पुरुषांच्या जीवनात असे चार दोन नक्की असतात. फक्त त्याचं साधूला वाईट काय वाटतं? अरे मला निमित्त करून तू मुक्त व्हावास, स्वर्गात जावास, वैकुंठात जावास, कैलासात जावास, पण मला निमित्त करून तू नरकात का जातोस? राम त्याला कारण काय असतं? शंकराचार्य पुढे सांगते, दाशा पाश वशी कुतो अपि. जस आपण राहतो कुठं, याचा जर एखाद्या व्यक्तीला विसर पडला म्हणजे स्मृती गेल्यानंतर, किंवा एखादा दारोडा असेल आणि त्याला रात्रभर फिरून आपलं घर गावत नसेल, त्याच गावामध्ये जर तो घर शोधत असेल तर कोणी सूदने भेटावा त्याला घर दाखवणारा, किंवा त्याची उतरल्याशिवाय त्याला ते घर सापडत नाही. म्हणजे एवढा दारू पिलेला असून सुद्धा त्याच्यावर कुणीतरी कृपा करणारा सज्जन व्यक्ती भेटावा लागतो की चला हा पिलेला याला घर सापडत नाहीये, त्याचं आपण घर दाखवूया. कुणी असा सज्जन तरी भेटावा किंवा सकाळपर्यंत त्याची दारू उतरलेली असावी. पण आपल्या निवासस्थानाला जो विसरतो तो रात्रभर गटरात पडून राहतो. शंकराचार्य संसाराला गटर म्हणतात.
ठीक आहे. आणि मग त्या गटातून काढण्यासाठी कोणीतरी आपली व्यक्ती येते, त्याला हात देते. त्याप्रमाणे हा भयंकर नरक रूप संसार आहे. किंवा शास्त्र जाल महारण्यम, शास्त्राचं जाळं म्हणजे एक अरण्य आहे, तसं हे संसाराचं जाळं सुद्धा एक भयंकर नरक आहे. यात जो कोणी अडकला तो गुरु कृपेनं, भगवत कृपेनं, मातृपितृ कृपेनं, इष्टकृपेनं, कसल्या तरी कृपेनं तो वैराग्याच्या बळावरच यातून बाहेर पडू शकतो. आणि बाहेर पडल्यानंतर त्याला कशासाठी बाहेर पडलो याची सूद पाहिजे, याचं स्मरण पाहिजे. का बर? तर इथे तीन ताप आहेत, आदि भौतिक, आदि दैविक, आध्यात्मिक. इकडे बघा, लक्ष द्या. आणि हे प्रचंड ताप आहेत, नाही का? समर्थ म्हणाले, संसार ताप येत आपला तोच परमार्थी योग्य झाला. कारण आपण ज्या सत्पुरुषापाशी जातो, साधूपाशी जातो, ज्या इष्टदेवतेपाशी जातो, त्यांच्याकडून आपलं संसाराचं चांगलं झालं की आपण परमार्थ विसरतो, आणि त्याही पुरुषाला विसरतो, त्याही इष्टदेवतेला विसरतो. आता हा दुष्ट जीव आहे, म्हणून भक्त भाऊक असेल, भगवंत भाऊक नसतो. हजारो मार्गाने त्याची परीक्षा घेतो आणि शेवटी तो योग्य असेल तरच त्याला भक्ती देतो, तो योग्य असेल तरच त्याला ज्ञान देतो. अन्यथा मागाशी सांगितलेल्या उंदराप्रमाणे थोडीशी दारू मिळाली की सगळेच दण ठोकतात. मग त्याला संसारातले मिळो किंवा परमार्थातले मिळो, पण ते त्याला पचत नसतं. का? सीते सारखे रत्न तुला पते ना, चार चौघड्या राज्य तुला वते ना. रावणाला सुद्धा सीता पचली नाहीये. काय बर? रावण स्पर्श करायला गेला अशोक वाटिकेत, तर सीतेने फक्त गवताची गाडी तोडून पुढे ठेवली आणि त्याला सांगितलं, तू एवढीच ओलांडून दाखव. नाही ओलांडता आली त्याला. म्हणजे सीतेकडे एवढं सामर्थ्य होते की स्वबळावर तिथून ती येऊ शकत होती, परंतु सेवेचं निमित्त करून प्रत्येकाला संधी दिली. म्हणून ज्या स्थानी ती राहिली तिथे तिनं शोक नाही केला. अशोक वाटिकेमध्ये रामचिंतनात राहिली. रामचिंतनात अखंड राहिल्यामुळे त्या स्थानाला अशोक वाटिका नाव द्यावं लागलं. राम सांगायचं असं की गुरुच्या कृपेने ही संसार अशोक वाटिका फक्त भक्तासाठी किंवा साधकासाठी होते, बाकी तशा खऱ्या अर्थाने ही शोक वाटिका आहे. कारण प्रत्येक ठिकाणी दशग्रंथी रावण उभेच आहेत. कोण तुम्हाला कथा पळवून नेईल, कोण तुम्हाला कथा लुटेल, काही सांगता येत नाही. कुणीतरी अहिल्याला जसा राम भेटावा तसा कुणीतरी सद्गुरूच्या रूपात एखाद्या चांगल्या शिष्याला तो राम अंतिम लक्ष्यापर्यंत पोहोचवतो. राम सांगायचं काय शंकराचार्यांना, जसा एखादा दारुडा आपल्या निवासस्थानाला जर विसरला तर रात्रभर त्याला भयंकर संसारवनामध्ये नरकामध्ये भटकावं लागतं किंवा गटरामध्ये पडून राहावं लागतं. आणि त्रिविध तापानं हा संसार जसा पोळलेला आहे, भाजलेला आहे, त्रिविध तापाच्या ज्वाला जशा भडकलेल्या आहेत, तर याच्या त्रिविध तापानं पोळलेल्या संसारामध्ये जसं पेटलेल्या आग लागलेल्या जंगलामध्ये हरण जे आहे ते दाही दिशेला सुटत, पण वाट दाही दिशेला शोधून सुद्धा एक बी वाट त्याच्या हाती लागत नाही. का? तर विषयाच्या ओढीनाचे जंगलामध्ये भटकत भटकत
तिथेच वाट विसरून गेलं आणि त्यात लागली आग. शंकराचार्य म्हणतात बळानो त्याप्रमाणे तुच्छ विषयासाठी या संसारामध्ये भटकत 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 शेवटी जसा मृत्यू जवळ येऊ लागला तसं त्या चित्तामध्ये आशा अधिकाधिक वाढू लागल्या. जसं शंकराचार्य एका ठिकाणी म्हणतात अंगम गरितम बलितम मुंडम दशनम विहीनम जातम तुंडम वृद्ध याची गुरुत्वादंडम तदपि न मुंचती आशा पिंडम. मरताना सुद्धा या जीवाची आशा तुटत नाहीत. त्याला काय वैराग्य यायचं, त्याला काय बोध व्हायचा, कारण हा दुष्ट आहे. याला मनासारखं मिळालं की हा साधू साधूचा संघ तोडतो आणि याला मनाविरुद्ध घडलं की साधूचा संघ तोडतो. हा दुष्ट आहे म्हणून जसं जंगलापेठच्या जंगलामध्ये हरण भटकतं आणि शेवटी जळून मरतं त्याप्रमाणे हा जीव पुनर्जन्माला प्राप्त होतो. तर शेवटी जिवंत हरण व्याघ्राला मिळालं काय आणि भाजलेलं हरण मिळालं काय. व्याघ्र त्याचा दोन्ही बाजून फडशा पाडतो. तसं तुम्ही वासनेच्या ताब्यात गेला काय आणि इच्छेच्या ताब्यात गेला काय, दोन्ही बाजून तुमचा नाश होतो. म्हणून शंकराचार्यांना किंवा भगवान वेद व्यासांना सांगावं लागलं निरपेक्षम मुनीर ब्रह्म, अपेक्षा करू नकोस, तुला जे हवं आहे ते भगवंत पुरवेल. आणि वैराग्य तुझं जागा असेल तर साधूला काहीच कमी पडत नाही. का कमी पडत नाही? साधू म्हणा साधक म्हणा त्याला काहीच कमी पडत नाही. का कमी पडत नाही? तर निरपेक्ष मुनीर ब्रह्म त्याच्या अपेक्षक नाश पावतेत. अपेक्षेचाच नाश होतो, इच्छेचाच नाश होतो, वासनेचाच नाश होतो. म्हणून शेवटच्या श्लोकामध्ये शंकराचार्य सांगतात बाबा रे उत्पन्ने अपि विरागे विना प्रबोधम सुखम नस्यात् स भवेत् गुरुपदेशात् तस्मात् गुरुमाश्रय प्रथम. कि बाबानो जरी तुम्हाला भगवतत्व प्राप्त करून घ्यायचं असेल तरी गुरुचा आश्रय घ्या आणि जरी तुम्हाला संसाराचं काही हवं असेल तरी सुद्धा गुरुचाच आश्रय घ्या, सत्पुरुषांचाच आश्रय घ्या. कारण तुमचं विनय सज्जनता उदारता तुमचं वैराग्य बघून शेवटी तुम्हाला तेच सहाय्य होते. बाकी या जे संसारी जीव या देवतांना पूजत राहतात त्या देवता तुम्हाला सहाय्य होत नाहीत, ते कर्म आणि फळापर्यंतच फक्त सहाय्य होते. तर म्हणून वैराग्य झाल्यानंतर बोध होणं गरजेचं आहे आणि नुसता मूल जन्माला घालून उपयोग नाहीये, त्याचं तितकंच आवडीनं संगोपन करणं, सुसंस्कृत करणं त्याला हे जसं महत्वाचं आहे तसं त्या आनंदामध्ये बुडणं सुद्धा महत्वाचं आहे. तर आता बोधरूपी सूत्र गुरुच्याकडे प्रेरणच होतो. म्हणून शंकराचार्य म्हणतात सभवेत गुरु देशात तस्मात गुरुमाश्रय प्रथम. पहिल्यांदा काय करा तर गुरुना शरण जा आणि शेवटी काय करा तर गुरुना शरण जा. मिळवण्यासाठी आणि मिळाल्यानंतर म्हणून पहिलाही नमस्कार तुमच्या गुरुनाच करा आणि शेवटचा नमस्कार तुमच्या गुरुनाच करा. असे भाग्यवंत जे तुम्ही आहात ते कल्पवृक्षाचा माना मृत्यू लोकात खूप दुर्लभ आहेत. आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगेन.
की राम ब्रह्मा है, लक्ष्मण कौन है, लक्ष्मण जीव है, सीता कौन है, माया है, ठीक है। तर वनवासाला जाताना पुढे राम आहेत अर्थात पुढे ब्रह्मा आहे, मधी सीता अर्थात माया आहे आणि पाठीमागे जीव अर्थात लक्ष्मण आहे। पण लक्ष्मणाकडे इतका त्याग आहे की एवढा ऐश्वर्य, सुंदर पत्नी, आई, भरलेलं नात्यांचं घर, तारुण्य, हे सर्वच्या सर्व रामप्राप्तीसाठी एका क्षणात त्यागलं, किंवा रामसेवेसाठी एका क्षणात त्यागलं, पण दोघांच्या मध्ये माया आहे, सीतारूपी माया आहे। आणि म्हणून लक्ष्मण म्हणते की मी मायेचं कधी तोंड सुद्धा पाहिलं नाही, सीतेचं मी कधी तोंडच पाहिलं नाही, मग काय पाहिलं तू? तर म्हणले फक्त मी माझी नजर तिच्या पायाकडे होते। पायाकडे का होते? तर जे पाय रामरायांच्या सेवेत अखंड राहिले त्या पायाच्या दर्शनाने मी कृतकृत्य होत होतो, माझा मुखाशी काय संबंध आहे? मला जसे रामचरण तसेच मला सीताचरण, म्हणून पहिल्यांदा त्यांच्या मुखातून हा शब्द निघाला की सीताराम। मला जसं रामाचे चरण तसेच मला सीतेचे चरण, कारण ज्या चरणाची जे चरण सेवा करते ते दोन्ही माझ्यासाठी समान आहेत। शेवटी हे सीतेने ऐकल्यानंतर, म्हणजे मायेने ऐकल्यानंतर, लक्ष्मणाच्या पाठीमागं, त्यागी पुरुषाच्या पाठीमागं माया काय लागून लागणार आहे? म्हणजे नग्न माणसाचं वस्त्र कोण काढून घेणार? सश्याच्या डोक्यावरची शिंग कोण घेऊन येणार? आभाळात पेरणी कोण करणार? नाही का, वांजूच्या बाईच्या लग्नाला, मुलाच्या लग्नाला कोण जाणार? नाही का, रात्रभर वाळू दळली तर त्याच्या तेलानं चपाती कोण बनवणार? आणि पाणी घुसळून ते लोणी काढलं तर खायला कोण जाणार? त्याप्रमाणे या संसारात रात्र दिवस जरी आपण खपलो तरी ह्यातून सुख नाही, सुखाच्या निमित्तानं दुःखच येत। हे ज्या साधकाला कळतं त्याचं वैराग्य खरोखर दृढ होतं, पक्व होतं, आणि तो गुरुच्या कृपेनं बोधाला प्राप्त होतो। आणि जो बोधाला प्राप्त झाला तो अखंड स्वतःही आनंदात राहतो, तो अखंड स्वतःही आनंदात राहतो आणि इतरांना आनंदात ठेवतो। पण तो खूप कमी जीवांना पचतो, तो सर्वांना पचत नसतो। तर या पौर्णिमेच्या निमित्तानं, हनुमान जयंतीच्या निमित्तानं, जसं मनाच्या वेगानं रामकार्यासाठी हनुमंत धावले तसं स्वतःच्या किंवा आत्मप्राप्तीच्या, आत्मसुखाच्या, आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी आपण सुद्धा या संसारातून अशीच उड्डाण घ्यावी। आणि जे लक्ष गुरुना अभिप्रेत आहे ते प्राप्त करून घ्यावं, आणि हे तुम्हा सर्वांना लवकरात लवकर प्राप्त हो। आणि ज्यांना हे प्राप्त झालं असेल त्यांना स्वानंदाचा राम राम, आणि जे या वाटेवर आहेत त्यांना स्वानंदाचा कोटी कोटी प्रणाम। इति शिवम, जय जय रघुवीर समर्थ, राम राम राम। हरे हरे हरे।